ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग नगरी येथील आपल्या संपर्क कार्यालयात आयोजित केलेल्या गाठीभेटीसाठी मोठा प्रतिसाद लाभला। अखेर गाठीभेटीसाठी जागा कमी पडू लागल्यामुळे जिल्हा नियोजन सभागृहात घ्याव्या लागल्यात। 7:30 वाजेपर्यंत या भेटी सुरू होत्या। प्रत्येकाच्या समस्या जाणून घेत जनतेच्या प्रश्नांची ऑन द स्पॉट सोडवणूक केली। अनेक तक्रारदारांना त्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी अधिकाऱ्यांना थेट सूचना देत प्रश्न निकाली काढले। काही अधिकाऱ्यांना तर फोनवरूनच थेट सूचना दिल्यात। अशा पद्धतीने प्रत्येकाचं समाधान होईल अशा पद्धतीचं नियोजन पालकमंत्री नितेश राणे यांनी करून कामकाज पूर्णत्वास नेलं। आपण गावडे जेव्हा होते तेव्हा आम्ही बैठक लावलेली, त्या इरिगेशन बरोबर तुम्ही लावलं, आपल्याला तुम्ही स्टॉप पाहिजे म्हणजे तक्रार होता कामा नये एवढं पाहायला पाहिजे। हे दोन्ही विषय माझ्या अंतर्गत येतात, पण हे 31 मार्च संपून दे, आपण कुठल्या तरी आता सागर मला 2.0 नवीन योजना त्या अंतर्गत येते, त्या आम्हाला पण डेव्हलपमेंटची गरज आहे। मी मार्ग काढून देतो आणि वेतन कसा वाढवायचं मी पाठवतो, ठीक आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।